हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज मी तुम्हाला दाखवणार आहे वांग्याच्या भरीतची रेसिपी, ती पण माझ्या पद्धतीने। तर ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप म्हणजे खूप जास्त आवडेल। तर इथे आपण वांगे रोस्ट नाही करणार आहोत, तर काय करणार आहोत त्यासाठी रेसिपी पूर्णपणे बघा। तर इथे मी 250 ग्राम वांगी घेतली आहेत। वांग्यांना पहिला तर मी स्वच्छ धुवून घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यावरती जे छोटे छोटे असे काटे असतात ना, ते सर्व काढून घ्यायचे आहेत आणि देठांमधलं अर्धा इंच देठ कापून घ्यायचं आहे। त्यानंतर इथे मी एक मोठ्या कांद्याला स्लाइस करून घेतलेला आहे, एक टोमॅटोला कापून घेतलेला आहे, लसूण आणि मिरचीला ठेचून घेतलं आणि कढीपत्ता घेतला। आता मसाल्यांमध्ये इथे मी हळद घेतलेली आहे, घाटी मसाला घेतलेला आहे, गरम मसाला, मीठ आणि त्याचप्रमाणे मी इथे हिंग घेतलेला आहे आणि मोहरी आणि जिरं घेतलेलं आहे। तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, वांग्यांना चिरा पाडून घ्यायचा आहे। भरलेली वांगी बनवताना जसं आपण चिरा पाडतो त्याच प्रकारे आपल्याला वांग्यांना चिरा पाडून घ्यायचा आहे। जर का तुम्हाला त्याचे काप करायचे असेल तर तुम्ही तसंही करू शकता। आता ह्याने काय होतं, वांग्यांमध्ये काही कीड वगैरे असेल ना, तर ती आपल्याला दिसते आणि आपण ते वांग तिकडून वगळू शकतो। वांग्यांना चिरून घेतल्यानंतर मी एका कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं। तेल छान गरम झाल्यावरती मी त्याच्यामध्ये ही वांगे टाकलेली आहेत आणि वांग्यांना आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे। हां, मी बरोबर बोलते, वांग्यांना आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे, पण आपल्याला जास्त ह्याला ब्राऊन नाही करायचं आहे। वांगे जेव्हा तुम्हाला वाटेल की आता हे शिजलेले आहेत, तसेच आपल्याला वांगे लगेच ह्या तेलामधून काढून घ्यायचे आहेत। तर नेहमी वांग्याचं भरीत हे वांग रोस्ट करून बनवलं जातं, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे डीप फ्राय करून बनवलेलं वांग्याचा भरीतची रेसिपी। तर डीप फ्राय करून बनवलेलं वांग्याचं भरीत एकदम उत्कृष्ट लागतं खाण्यामध्ये, नक्की ट्राय करून बघा। तर आता ही सर्व वांगी मी इथे काढून घेतलेली आहेत आणि मग त्यानंतर या वांग्यांना आपल्याला चिरून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी ज्या प्रकारे वांग्यांना मॅश करून चिरत आहे, तसंच तुम्हाला करायचं आहे। आता या वांग्याच्या भरीतमध्ये मी वांग्याची देठंसुद्धा वापरणार आहे, म्हणून त्यामुळे जेव्हा आपण वांग्यांना कापत असू किंवा मॅश करत असू तेव्हा या देठांनासुद्धा बारीक करून घ्यायचं आहे। आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून तेल छान तापवून घेतलं आणि मग मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा जिरा टाकलं आणि जिरा राई छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकला आणि मग लगेचच मी त्याच्यामध्ये स्लाइस केलेला कांदा टाकलेला आहे। आता कांद्याचं प्रमाण तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही ते घेऊ शकता, पण मी इथे एक मोठ्या कांद्याला स्लाइस करून घेतलं होतं। आता कांदा व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि कांदा जेव्हा हलकासा ब्राऊन व्हायला सुरुवात होईल तेव्हा लगेचच त्याच्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्यांना 2 मिरच्यांमध्ये ठेचून मी घेतलं होतं आणि ती लसूण मिरचीची भरड मी या कांद्यामध्ये टाकून त्याला सुद्धा व्यवस्थितपणे परतून घेतलं आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे। मग मी ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड केला आणि टोमॅटोला 2-3 मिनटं सॉटे करून घेतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये स्पायसेस ॲड केले। तर चवीनुसार मीठ घेतलं, चिमूटभर मी इथे हिंग घेतलं, 2 छोटे चमचे घाटी मसाला घेतला, त्याचबरोबर मी याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि पाव चमचा हळद टाकली आणि या सर्व मसाल्यांना कांदा टोमॅटोच्या मिश्रणामध्ये व्यवस्थितपणे एकजीव करून घेतलं। कांदा टोमॅटोमध्ये जे स्पायसेस टाकले होते त्यांना मी 1 मिनिट परतून घेतलं। गॅसची फ्लेम मी इथे स्लोच ठेवली होती। मग मी कढईवरती झाकण ठेवलं आणि 2 मिनिटासाठी एक वाफ काढून घेतली, जेणेकरून जे मसाले आहेत ते एकमेकांमध्ये छान शिजले गेले पाहिजेत, परतले गेले पाहिजेत। मग मी झाकण काढून मसाल्यांना पुन्हा एकदा परतून घेतलं। आतासुद्धा गॅसची फ्लेम मी इथे स्लोच ठेवली होती आणि मग जे मी भरीत करून ठेवलं होतं वांग्याचं ते ह्याच्यामध्ये ॲड केलं आणि त्यांना व्यवस्थितपणे एकमेकांमध्ये मिक्सअप करून घेतलं। ही सर्व प्रोसेस करताना आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे। आता भरीत छान मी परतून घेणार आहे, त्याला व्यवस्थितपणे मॅश करून घेते, मिक्स करून घेते आणि मग त्यानंतर याला आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, म्हणून मी कढईवरती झाकण ठेवलं एक 5 मिनिटासाठी आणि एक वाफ काढून घेतली। मग पुन्हा मी या भरीतला व्यवस्थितपणे परतून घेतलं आणि अशा प्रकारे आपलं हे जे गरमागरम भरीत आहे हे इथं रेडी झालं आहे खाण्यासाठी। तर मी एका प्लेटमध्ये हे भरीत काढून घेते आहे। गरमागरम भाकरीसोबत हे वांग्याचं भरीत नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल। आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।